टाळ मृदुंगाचो गजर आणि श्री विठ्ठलाच्या नावाचो जयघोष करीत सत्तरीच्यान पंढरपूर गेल्ले विठ्ठल भक्त मंगळारा सकाळी महाराष्ट्रांत पावले. बायलां, जाणटी, नेणटी मिळून सुमार 1000 परस चड वारकरी पांयवारींत वांटेकार जाल्यात. आषाढी एकादशीक पंढरपुरात चंद्रभागा तिऱ्याचेर भरपी विठ्ठल भक्तांच्या मेळ्यांत हे वारकरी वांटेकार जातले. तुडविता तुडविले बाळ केला मातीचा संसार बाकी तुडविले बाळ माझा आला घरात नेला सोन्याचा घुंगरू गोफणीला तुकाराम